हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत मालवणी कोळंबीचं सुकं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे बघून घेऊया. इथे मी ताजी कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, भाजक्या खोबऱ्याचं वाटप करून घेतलं आहे, हिरवं वाटप करून घेतलं आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीर इथे बारीक चिरून घेतली आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, गरम मसाला, हळद, मिरची पावडर आणि मालवणी मसाला. आता आपण याचं साहित्य बघून घेतलं आहे. आता आपण त्याची कृती बघूया. इथे मी मालवणी तवा कोलंबी करणार आहे, त्याच्यामुळे मी ही लोखंडी तव्यावर ही रेसिपी करणार आहे. तुमच्याकडे पण लोखंडी तवा असेल तर तुम्ही शक्यतो त्याच्यावरच करून ही टेस्ट करा, त्याची टेस्ट खूप छान येते. आता तवा मी गरम करत ठेवला आहे. लोखंडी तवे जे असतात किंवा भिडाचे तवे जे असतात ते हेवी असतात, हेवी ड्युटी, त्यामुळे तापायला थोडासा वेळ लागतो. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपण छान या तेलावर परतून घेऊया. कांदा जसा आपण थोडासा ब्राउनिश होत आला की नंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट 1 बाय 1 घालूया. झटपट रेसिपी होते ही. आपल्याकडे फक्त जर तयारी असेल तर अगदी 7 ते 8 मिनिटात आपण ही रेसिपी रेडी करू शकतो. आता कांदा ब्राउनिश होत आलाय. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालते आणि परत आपण तेलावर परतून घेऊया दोन्ही. कधी कधी आपण टोमॅटो ही स्किप करू शकतो. टोमॅटोच्या ऐवजी तुम्ही सारण्यासाठी 2-3 कोकम जरी याच्यामध्ये टाकली तरी खूप छान टेस्ट येते. आता कांदा टोमॅटो चांगला आपण हा तेलावर परतून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे हिरवं वाटप. हिरवं वाटप म्हणजे मागे मी तुम्हाला बऱ्याच मालवणी रेसिपीमध्ये डिटेल हे सगळं दाखवलेलं आहे, दोन्ही वाटप. हिरवं वाटप म्हणजे मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे मी बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे, अगदी थोडंसं पाणी घालून. ही पेस्ट जी आहे ग्रीन पेस्ट ती याच्यामध्ये घालून आता ही चांगली परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चा वास जो आहे तो निघून जाईल. आता परतल्यानंतर आपल्याला घालायचे आपले मसाले. आता आपण सुरुवातीला याच्यामध्ये घालूया मीठ. हे चवीप्रमाणे घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण हळद घालूया. कुठलीही सी फूड किंवा नॉनव्हेज रेसिपी म्हटली की आठवणीने त्याच्यामध्ये हळद ही जायलाच पाहिजे. मिरची पावडर, हे तुम्हाला स्पायसी कशी आवडते त्या पद्धतीने घाला. आणि इथे मी मालवणी मसाला घातला आहे. मालवणी मसाल्याने खूप छान टेस्ट येते. मालवणी मसाला सध्या तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुमच्या घरामध्ये जो तुम्ही रेग्युलर मसाला वापरता तो मसाला इथे घालायचा आहे. तेलावर थोडासा परतायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये प्रॉन्स घालून घेऊया. तर चांगला मसाला हा परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये प्रॉन्स घालूया. प्रॉन्स शिजायला जास्त वेळ लागत नाही, 1-2 वाफेवर ही पटकन शिजतात. ते छान आपण या मसाल्याबरोबर थोडा वेळ परतून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एखादा बटाटा पातळ चिरून पण घालू शकता. आता हे छान आपण प्रॉन्स मसाल्यावर थोडी परतून झालेली आहेत. याच्यामध्ये आपल्याला आता पाणी मी इथे जास्त ॲड करणार नाही आहे, थोडंसं पाणी मी घालून घेते आणि हे आपण वाफेवर थोडेसे शिजवून घेऊया ही कोलंबी. मीठ पण ऑलरेडी आपण घातलं आहे, त्याने मीठ पण ह्या प्रॉन्सला छान लागेल. मी इथे प्रॉन्सला कुठलंही मॅरिनेशन आधी केलेलं नव्हतं, असंच मसाल्यामध्ये हे वाफेवर आता मी शिजवणार आहे. त्याने सगळ्या मसाल्याचा वास त्याला पटकन मस्त लागतो. आता 5-1 मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवल्यानंतर छान त्याला उकळी आली आहे. आता चेक करूया. प्रॉन्स पण शिजलेली दिसत आहेत, मस्त खमंग वास सुटला आहे रेसिपीला. आता हे बघू शकतो आपण, हे छान सगळा मसाला आपला ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी रेडी झाली. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. हे मी सुकं खोबरं, आलं, लसूण आणि उभा चिरलेला कांदा चांगलं तेलावर भाजून मिक्सरमध्ये पाणी घालून थोडंसं मी
बारीक वाटून घेतलं आहे. मागच्या मालवणी रेसिपीमध्ये मी बऱ्याच ही रेसिपी दाखवलेली आहे, हे वाटण कसं करतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, त्या लिंकवर जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. आता हे छान सगळं वाटण जे आहे ना ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवायचं आहे परत या मसाल्यामध्ये. आणि जसं शिजेल तसं हे ह्यातलं पाणी किंवा मॉइश्चर जे आहे ते कमी होतं आणि छान ही सुकी रेसिपी तयार होते. तुम्हाला जर ग्रेव्ही फॉर्ममध्येच पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी वाढवायची आहे. आता लास्टला ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला, त्याने छान वास येतो मस्त. आणि हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर, हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती घाला. आणि हे छान परतायचं आहे. तर आपली मालवणी कोलंबी मसाला किंवा मालवणी तवा कोलंबी मसाला ही रेसिपी रेडी आहे. तर ही छान मी थोडंसं परतून घेते आणि 2 ते 3 मिनटं फक्त असंच आपण गॅसवर हे थोडंसं अजून उकळवायचं आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर ही रेसिपी जशी थंड होईल त्यानंतर खूप छान पद्धतीने ही ड्राय रेसिपी रेडी होते. अशीच तुम्ही कोलंबी रेसिपी करून बघा आणि कशी लागली टेस्टला ती मला नक्की कळवा. ही आता माझी कोलंबी मसाला रेडी आहे. तुम्ही भाकरीबरोबर सर्व करून घेते. तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर कशाही बरोबर हे खाऊन बघू शकता.